भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची पार्टी आहे हे पुन्हा एकदा आज सिद्ध झालेले आहे। मी कुठल्याही राजघराण्यातला मुलगा नसताना माझे वडील ना आमदार ना खासदार ना माजी मंत्री ना माझ्याकडे साखर कारखाना ना सुतगिरणी ना दूध संघ ना जिल्हा बँक एक सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलाला भारतीय जनता पार्टीनं आज जत सारख्या एका मोठ्या विधानसभा मतदार संघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिलेली आहे। माननीय देवाभाऊ माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो। ज्यांना कुणाला राजकारण करायचं त्यांना करू द्या, परंतु मला जत तालुक्याचा दुष्काळांचा कलंक हा कृष्णाबाईच्या पाण्याने पुसून काढायचा आहे। जत तालुक्यामध्ये एमआयडीसी करून महाराष्ट्राची उद्योग राजधानी जत तालुक्याला करायची आहे। महात्मा बसवेश्वर आणि विरोबाचा कपाळावरचा आडवा बसमाने भंडारा हा मला जपायचा आहे। ज्यांना कुणाला राजकारण करायचं आहे, माझ्यावरती टीका टिप्पणी करायची आहे, मला विरोध करायचा आहे, त्यांना खुशाल करू द्या, मला त्या गोष्टीमध्ये पडायचं नाही। जत तालुक्यामध्ये परिवर्तन हे 100% निश्चित आहे आणि ते परिवर्तन करण्यासाठी मी मैदानामध्ये उतरलोय। जय भीम, जय मल्ला, जय भारत, जय भाजपा।